न्यूज 18 लोकमतवर आपण पाहत आहे दिवसभराच्या बातम्या आणि आता इथून पुढचा काळ फक्त टॉप 18 पण सुरुवातीला व्हायरल बातम्या। कार्यक्रमात खुर्ची आणण्यासाठी उशीर केल्यामुळे मंत्र्यांना कार्यकर्त्याला दगड फेकून मारल्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय। तामिळनाडूचे मंत्री SM नासर यांचा व्हिडिओ सध्या तुफान व्हायरल होतोय आणि त्याच्यावर लोक भरभरून प्रतिक्रियाही देत आहेत। राम रहीमच्या तलवारीनं केक कापतानाचा व्हिडिओ सध्या व्हायरल झाला आहे। 21 जानेवारी रोजी राम रहीमची रोहतक तुरुंगातून पॅरोलवर सुटका करण्यात आली होती। दरम्यान आता राम रहीमच्या तलवारीनं केक कापल्याचा व्हिडिओ चर्चेत आला आहे, त्यावर पुढे काय कारवाई होते हे पाहणं महत्वाचं आहे। कापसाच्या फॅक्टरीमध्ये काम करणाऱ्या एका कर्मचाऱ्यानं प्लॅस्टिक बॅग उघडण्यासाठी लायटरचा वापर केला आणि काही क्षणात शेकडो क्विंटल कापूस जळून खाक झाला। सोशल मीडियावर हा व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल होतोय। इंडोनेशियात एक अजब घटना घडली आहे। इथल्या महाकाय नदीमध्ये बुडालेल्या एका 4 वर्षाच्या मुलाचा मृतदेह सापडत नव्हता। अखेर एका मगरीनं, भल्या मोठ्या मगरीनं हा पाठीवर आणून नदीच्या काठावर असलेल्या लोकांच्याकडे सुपूर्त केला। झाडाच्या अगदी शेंड्यावर जाऊन बसलेला पांडा सध्या सोशल मीडिया तुफान व्हायरल होतो। पेपर सोडवताना कॉपी केल्याचं सांगितल्यामुळे तक्रार झाली आणि शिक्षकांनी हात दाखवला, त्यामुळे या दोघा विद्यार्थ्यांमध्ये तुफान हाणामारी झाली। अंगावर थुंकल्यामुळे एका तरुणीनं दुसऱ्या तरुणीला चांगला चोप दिला। दरम्यान या तरुणींच्या हाणामारीचा व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियात सध्या चर्चेचा विषय ठरलाय। अँग्री बर्ड प्रमाणे एका अँग्री डॉगचा व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल झालाय। व्हिडिओ गेम खेळणारा हा कुत्रा जेव्हा गेम बंद करण्यात येतो तेव्हा त्याची रिॲक्शन पाहून तुम्हाला निश्चित मजा येईल। दोघांची भांडणं तिसऱ्याचा लाभ ही म्हण आपण ऐकली असेल, पण त्याचा प्रत्यय या व्हिडिओच्या माध्यमातून येतोय। आपापसात भांडत बसलेल्या सिंहांच्यामुळे एका म्हशीला आपला जीव वाचवता आला। लहान असताना आपण सर्वांनीच दोरीच्या उड्या मारल्या असतील, पण या दोरीच्या उड्यांचं कौशल्य दाखवणारा एक व्हिडिओ सध्या लोकप्रिय ठरतोय। यातील तरुणी उड्या मारत दोरीच्या उड्या ज्या पद्धतीनं खेळते ते आपल्याला सगळ्यांनाच आश्चर्यचकित करणार आहे। एक्सकलेटर वापरताना काळजी घेणं किती गरजेचं आहे हे एका व्हिडिओतून समोर आलं। एक तरुणी एक्सकलेटरचा वापर बॅगेज बेल्टप्रमाणे करत होती, मात्र पायऱ्या असल्यानं तिचं सामान खालती असलेल्या महिलेच्या अंगावर पडलं आणि ती गंभीररीत्या जखमी झाली। आजकाल जिकडे पाहावं तिकडे लोक इन्स्टा रील बनवताना दिसतात। मेट्रोमध्ये असाच एक व्हिडिओ सध्या खूप चर्चेला जातो। या व्हिडिओमध्ये एक मुलगी चक्क मंजुलिकाच्या वेशात मेट्रोमध्ये शिरली, तिला पाहताच प्रवाशांचा मात्र थरकाप उडाला। बंगळुरूच्या रस्त्यांवर एक व्यक्ती मिनी रेसिंग कार घेऊन धावताना पाहायला मिळाला। या रेसिंग कारला कुठल्याही इंधनाची गरज नसून पॅडल मारत ही कार चालवावी लागते। सोशल मीडियात हा व्हिडिओ सध्या चांगला चर्चेला जातोय। बर्फाळ प्रदेशात उणे तापमानात राहणाऱ्या एका ध्रुवीय मादी अस्वलानं तिच्या पिल्लाला मायेनं जवळ घेतलं। अस्वलाचं गोंडस पिल्लू आईच्याजवळ बागडत असल्याची सुंदर दृश्य कॅमेऱ्यात कैद झालेत। मादी अस्वलानं तिच्या पिल्लाला बर्फाळ प्रदेशात दिलेली मायेची ऊब सध्या इंटरनेटवर लाखो नेटकऱ्यांच्या हृदयाला स्पर्श करून गेले। एका तरुणाचा व्हिडिओ सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय, जो पाहून तुम्हालाही अभिमान वाटेल, कारण हा मुलगा कुत्र्याचं थंडीपासून संरक्षण करण्यासाठी त्याला शेकोटीजवळ बसवून हातानंही ऊब देण्याचा प्रयत्न करतोय। तरुणाचं प्राणी प्रेम हे अनेकांसाठी तोंडभरून कौतुकाचा विषय आहे।
सोशल मीडियावर एक व्हिडिओ सध्या प्रचंड व्हायरल होतो. या व्हिडिओमध्ये एका चित्रकारानं सुंदर चित्र काढून त्यावर चहा ओतला आणि मग त्यातून आणखीन एक सुंदर चित्र साकारलं. चहातून चित्रात रंग भरल्यानं चित्र आणखीन आकर्षक होताना दिसत आहे. विशाल पाटील सोबत महानगरी मुंबईची बित्तम बातमी महामुंबई.